नमस्कार. आस्वाद आपलीपणाच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पोहे बनवतो, पण आपल्याला रोज रोज पोहे खाऊनसुद्धा कंटाळा येतो. तर आज मी आपल्याला पोह्यापासूनच एकदम चटपटीत असा नाश्ता दाखवणार आहे. खूप टेस्टी बनतो हा आपला नाश्ता आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. चला तर पाहूयात. त्यासाठी इथे मी पोहे सकाळी कांदा पोहे केले होते खरं तर पोहे उरले होते, तर त्याला मी पाणी मारून ठेवलं होतं, त्यामुळे ते एकदम मऊच आहेत. तर त्याच्यामध्ये आता मी 1-2 बटाटे घेतलेले आहेत, उकडून किसून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला बटाटे घ्यायचे आहेत 2. जर आपल्याला असाच नाश्ता करायचा असेल तर पोहे आपण 1 वाटी इतके भिजवून घ्यायचे. त्यानंतर त्याच्यामध्ये 2 चमचे इतकं बेसन घेतलेलं आहे. 2 चमचे बेसन घेतल्यानंतर आपल्याला 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे. त्यानंतर इथे मी कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे बारीक कापून, मिरचीने आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे. हे सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. त्याने खूप छान टेस्ट येते आपल्या नाश्त्याला. आणि आलं लसूण जे आहे ते ठेचून घ्यायचं, ते सुद्धा त्याच्यामध्ये ठेचून घेतलं की खूप छान लागतं खातेवेळी. आणि कढीपत्तासुद्धा बारीक कापून घेतलेला आहे, त्याचीसुद्धा खूप छान टेस्ट येते. आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये हिंग घालून घेतलेला आहे चिमूटभर इतकं. लाल तिखट घालून घेतलेला आहे. त्यानंतर गरम मसाला घातलेला आहे, कांदा लसूण मसाला असतो तो, हळद आणि इथे मी धना जिरा पावडर घातले. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपले मसाले जे नॉर्मल असतात तेच वापरायचे आहेत, काही वेगळे मसाले वापरायची गरज नाही. पाण्याचा वापर नाही करायचा आहे, कारण बटाटा कांदा वगैरे घातला आहे त्यामुळे ओलसरपणा येतोच. तर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे पॅटी तयार करून घ्यायचे आहेत. हे बघा, मी अशा पद्धतीने छोटे छोटे पॅटी तयार करून घेतलेले आहेत. आपल्याला जो पाहिजे त्या आकारचे पॅटी करून घ्यायचे, लांब वगैरे. त्यानंतर तेल तापलेलं आहे आणि आपले पॅटी जे आहेत ते सोडून घेतलेत. छानपैकी मिडियम गॅसवरती आपल्याला त्यांना तळून घ्यायचं आहे, छान असा रंग येईपर्यंत. हा नाश्ता खूप छान लागतो आता पोह्याचा. नेहमी आपल्याला पोहे खाऊन कंटाळा येतो किंवा घरातले सुद्धा कंटाळलेले असतात. तर अशावेळी आपण पोह्याचा असा चटपटीत नाश्ता देऊ शकतो सुट्टीच्या दिवशी वगैरे. चटणीसोबत सॉससोबत खूपच छान लागतो. मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. अशा पद्धतीने थोडा वेगळा नाश्ता करून दिला तर. किंवा मुलांना द्यायचं असेल तर कधी काय करायचं, त्याच्यामध्ये चीज घालायचं, त्यानेसुद्धा त्यांना फार टेस्ट येते, त्यांना आवडतं खूप. तर इथे बघा मस्त असा रंग बदलत चाललेला आहे. दोन्ही बाजूनी त्यांना पलटी करून छान असं खरपूस शेकवून घ्यायचं आहे. मीडियम गॅसवरती शेकवायचं, म्हणजे छान असे एकदम क्रिस्पी होतात वरून आणि खूप टेस्टीसुद्धा लागतात. तरी बघा त्यांचा कलर बघा कसा मस्त असा आलेला आहे. आणि मी ते काढून घेतले आहेत आपले पॅटी. पूर्ण दुसरे जे पॅटी आहेत ते सुद्धा सोडून घेतलेले आहेत. त्यांनासुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने शेकवून घ्यायचा आहे. आणि हा आपला नाश्ता खूप चटपटीत असा आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही बनवायला. पटकन बनतो हा नाश्ता. म्हणजे आपल्याला कधी घाई असेल किंवा काही नाश्ता वगैरे खायची इच्छा झाली तर आपण अशा पद्धतीने हा पोह्याचा नाश्ता करू शकतो. तर इथे बघा सर्व पॅटी जे आहेत ते मी काढून घेतलेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. मस्त असं वरून क्रिस्पी आणि आतून सॉफ्ट असं आपले पॅटीस तयार आहेत. खूप टेस्टी लागतात. हे चटणीसोबत सॉससोबत खूप छान लागतो हा नाश्ता आणि झटपट होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आपला हा पोह्याचा चटपटीत असा नाश्ता तुम्ही नक्की बनवून बघा. तुमच्या घरातल्यांना, लहान मुलांपासून सर्वांनाच आवडेल, इतका टेस्टी आहे हा आपला नाश्ता. तर तुम्हाला आजचा हा आपला चटपटीत नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.